प्रचार रॅलीचं साक्षीदार होता आलं, सहभागी होता आलं आणि या प्रचार रॅलीची सांगता सभा या ठिकाणी संपन्न होते. या सभेसाठी उपस्थित आपले सगळ्यांचे लाडके पालकमंत्री ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या 4ही नगरपंचायत नगर परिषदांच्या निवडणुका आपण लढतोय आणि ज्यांनी गेले 15 दिवस सलगपणे दिवसातले 18 ते 20 तास भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या निवडणुकीसाठी दिलेल्या आहेत. खरं तर त्यासाठी एक धुरा सांभाळली होती आणि गेल्या 8 दिवसामध्ये पुन्हा एकदा या सगळ्या प्रचारामध्ये सक्रिय होऊन त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं. ते अतुलजी गाळसेकर, माझे मित्र मनीषजी, महेशजी, राजू राऊळ, राजनजी गिरप, पप्पू परब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच माझे सहकारी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी आपण सगळी या निवडणूक यंत्रणेची अत्यंत महत्त्वाची सगळी मंडळी. आजच्या रॅलीने खरं तर जसं अतुलजी म्हणाले की ऐतिहासिक अशी रॅली होती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी साधारणतः सदरा आणि असं कधी माझा पेहराव नसतो, कारण माझं म्हणणं असतं की असं कधीतरी पेहराव केला तर ज्या कार्यक्रमाला आपण जातो तो कार्यक्रम भव्य दिव्य असला पाहिजे. आणि आज चुकून तो घातला आणि तुमची सगळी इतकी प्रचंड रॅली होती की मला त्याचा काही पश्चाताप झाला नाही. मला वाटतं अशा पद्धतीने असाच जोर जर भारतीय जनता पार्टीचा राहिला तर पुढे मागे हे सगळं कंटिन्यू करावं लागेल. त्यातला थोडा विनोदाचा भाग वगळा. पण आजपर्यंत आपण निवडणुका म्हटलं की भारतीय जनता पार्टी ही गुजरात मॉडेलची जास्त चर्चा आमचे सगळे मार्गदर्शक आम्हाला गुजरातचा विषय सांगतात. मला विश्वास आहे की गेले 15 दिवस मी बघतोय की ज्या पद्धतीने मनीषजींच्या नेतृत्वाखाली याच्यावर मतांची जबाबदारी द्यावी अशा वेगवेगळ्या पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या सगळ्या निवडणुकीमध्ये झालं आहे. त्यामुळे विजय सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचा तितकाच मोठा आपल्याला मिळाला पाहिजे आणि असं होईल यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही. आणि असं झाल्यानंतर आजपर्यंत आपण गुजरातचं ऐकत होतो की अख्ख्या महाराष्ट्रभर आपण वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणूक यंत्रणेचं एक चांगलं उदाहरण सेट करू शकू, इतकं चांगलं काम झालेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सुरुवात जी आमची झाली होती या सगळ्या निवडणुकांची थोडी ताणतणावात होती, पण आज त्याचा समारोप करताना माननीय पालकमंत्री असतील किंवा आम्ही सगळीच मंडळी आहोत अत्यंत समाधानाने आणि प्रसन्नतेने आज आपण या सगळ्या प्रचाराचा समारोप करतोय. कारण 4ही नगरपंचायतमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीचे 4ही नगराध्यक्ष प्रचंड बहुमताने निवडून तर येतीलच, पण वेंगुर्ल्याचा एक मोठा विक्रम होईल, इतिहास होईल आणि इतरही नगरपालिकांमध्ये मोठ्या संख्येने आपण सगळ्या नगरसेवक निवडून आणणार आहोत. त्यामुळे गेले 15 दिवस जी काय आमच्या नेत्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं त्यामध्ये सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आज आशिष शेलार साहेब येऊन गेले, आमचे पालकमंत्री आहेत. या सगळ्यांबरोबर कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आहे. पुढचे सगळे जे 12-15 तास आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. मला वाटतं की आज आपण 200 कार्यकर्ते 2000 कार्यकर्त्यांचा संच घेऊन जर निवडणूक यंत्रणेची एक सिस्टीम लावली असेल तर या 2000 कार्यकर्त्यांनी उद्या सकाळी एकच काम केलं पाहिजे. 7:30ला निवडणुकीचं मतदानाची आपली हे सुरुवात होते, तर त्या सगळ्यामध्ये सगळ्यांनी उद्या सकाळी उठून आंघोळ करून, उद्या मंगळवार आहे, गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण इथे आधी बसलेलो त्यांनी आपण मतदान केलं पाहिजे. आणि प्रत्येकाने एक जबाबदारी घेतली की प्रत्येकाने आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपले मित्र, मग ते कुठल्याही वार्डातले कुठल्याही प्रभागातले असले तरी चालतील, पण वेंगुर्ले नगर परिषदेचा मतदार आहे अशा किमान 20 जणांना आपण सकाळी फोन केले पाहिजेत. मी मतदान केलेलं आहे, तुम्ही मतदानाला निघा, त्याचा थोडा फॉलोअप घेतला पाहिजे. असं झालं तर आपलं 11-12च्या दरम्यान एक 4000पेक्षा जास्त मतदान आपल्या मार्फत उद्या होईल. आणि मला वाटतं अशा पद्धतीची एक सिस्टीम आपण जी लावलेली आहे तर प्रत्येकाने ती जबाबदारी घेऊन आत्ताच एक 20 जणांना आपण कोणाला फोन करणार याची एक यादी केली पाहिजे. ज्या पद्धतीचं नियोजन झालं आहे, ज्या पद्धतीचं मतदारांची भेट झाली आहे, ज्या पद्धतीचा प्रचार झाला आहे, त्यातून मला असं वाटतं की हा मतदारांचा आकडा 80%च्या पुढे गेला असला पाहिजे. आणि तसं झालं आणि तसं होईलही तर त्यामुळे आपलं भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर जो आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीचा असेल. विक्रमी मताने आपण हे सगळं जिंकू. परवाच्या म्हणजे 4 तारीखच्या पेपरला हेडलाईन अशी असली पाहिजे की भारतीय जनता पार्टीने 21-0ने विरोधकांचा धुव्वा उडवला, अशा पद्धतीची हेडलाईन येणं इतकं चांगलं वातावरण आहे.
आज आपण सगळ्यांनी अत्यंत सुंदरपणे जसं प्रचाराचं नियोजन केलं तसं रॅलीचं नियोजन केलं. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या आमच्या महिला भगिनी, सगळे युवक आणि सगळेच पदाधिकारी यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आजचा जो टेम्पो आहे तो उद्या संध्याकाळपर्यंत मतपेटीमध्ये मत जाईपर्यंत, सगळी मतदान होईपर्यंत आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने तो तसाच टिकून ठेवावा. व्यासपीठावर बसलेली सगळी जी मंडळी आहेत आमचे उमेदवार, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो प्रचंड मोठ्या विजयासाठी. आणि परवा सन्मान्य प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी तुम्हाला आश्वासित केलेलं आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 4ही नगरपंचायत भारतीय जनता पार्टीकडे सुपूर्द करा. माननीय मुख्यमंत्र्यांचा निरोप जो त्याने दिलेला होता तो सुपूर्द करा आणि मग त्या दत्तक सगळ्या नगरपालिका आपण घेऊ. मला वाटतं परवा आपण इतका मोठा विजय या ठिकाणी आणि उरलेल्या 3 नगरपालिका आणि सगळ्यांचे आभार मानून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.